तर आता आपण रेड कलरचं फाउंडन घेतलेलं आहे. आता हे फाउंडन आपण लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण किती मोठं असं लाटून घेत आहोत. तर आपण एक लेज घेतलेली आहे. केकच्या मापावरच आपल्याला पदर बनवून घ्यायचा आहे. तर वर आपल्याला बरोबर 6 घ्यायचा आहे. तर 1 ते 6 घ्यायचा आहे. तर 1 ते 6 साठी वरची साइड आपल्याला बरोबर 9.5 किंवा 9 घ्यायची आहे. तर आपण बरोबर 9 घेऊया. लगेचच कट करून घेऊया. आता या पण साइड ने आपल्याला बरोबर 9 घ्यायची आहे. तर आता खाली बरोबर आपल्याला 6 घ्यायची आहे. वर आपल्याला थोडंस इकडे आता अंदाजेच माप घेऊन थोडी जागा सोडायची आहे. आणि कट नाही करायचं, तर फक्त लाइनिंग ओढून घ्यायची आहे मापावर बरोबर. आता या पण साइडने आपल्याला तशीच लाइन करून घ्यायची आहे. तर आता थोडंस पदराच्या वरती आपल्याला परत इथे एक लाइन करून घ्यायची आहे. थोडीशी लाइनिंग करून घेऊया. तर आता आपल्याला इकडे थोडस फाउंडन कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण कसल्या किती मापाने कट करणार आहोत. असं कट करून घ्यायचं आहे. तर पूर्ण लाईन आपण कट करू. तर इकडे मी गोल्डन डस्ट घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याची पावडर काढून घेऊया. तर आता यामध्ये आपण थोडस तेल ओतून घेऊया. तर हे खाण्याचं तेल आहे, मिक्स करून घेऊया. तर आता आपण लाईनिंग मारून घेऊया. बघू शकता आता एक कार्ड शीटच्या सहाय्याने आपण थोडीस वर लाइनिंग करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. तर आता खालच्या साइडने पण आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. तर इथे आपण थोडीशी डिझाईन काढून घेऊया. आपण फाउंडरवर फ्लावर काढलेले आहेत. आता इथं आपण डिझाईन काढून घेणार आहोत आणि त्याला आपण गोल्डन कलर देणार आहोत. खूप सुंदर वाटणार आहे. बघू शकता खूप छान वाटतंय. तर आता आपण इथं छोटीशी लाईन बनवून घेऊया. तर इकडे मी एक मोर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तो आखून घेऊया. तर हे मी टूथपिक घेतलेले आहे. तर टूथपिकच्या सहाय्यानेच आपण आखून घेणार आहोत. तर आपण मोराची डिझाईन ही आखून घेतलेली आहे टूथपिकने. आता आपण
पेंटिंग करून घेऊया बाहेरून. बघू शकता खूप सुंदर वाटत आहे. तर आता आपण इकडे थोडीशी डिझाईन करून घेऊया. तर इकडे मी ब्राउन कलर घेतलेला आहे. आता तो आपण केक वरती लावून घेणार आहोत. आता आपण इकडे ब्लू कलर घेऊन घेणार आहोत. त्यामध्ये थोडासा गोल्डन मिक्स केलेला आहे. फेंटच द्यायचा आहे. स्प्रिंकल ठेवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला इकडे गोल्डन पट्टी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. तर पट्टी ओढून घेऊया. तर बघू शकता खूप सुंदर अशी आपली पट्टी वाटत आहे. आपण साईडने कलर देऊन घेऊया. तर आता आपण पूर्ण पत्राला डस्ट लावून घेतलेला आहे. बघू शकता खूप सुंदर असा आपला डस्ट वाटत आहे. बघू शकता की आपण किती सुंदर असा पदर बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा तो वाटत आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पण त्याचं खूप सुंदर असं झालेलं आहे. खूप सुंदर झालेलं आहे. बघू शकता शायनिंग पण खूप छान आलेली आहे. तर इकडे मी थोडस रेड कलरचं फाउंडन घेतलेलं आहे. आता हे आपण लाटून घेणार आहोत. तर आपण फाउंडन लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला याचा कार्ड बनवायचा आहे. साडीवरती जो बाजूला असतो तो. तर आपण बरोबर 1 पासून 3 पर्यंत 2.5 पर्यंत घेऊया. कट करून घेऊया. तर आता आपण कट करून घेऊया. आणि इकडून पण कट करून घ्यायचं आहे. खूप छान झालेली आहे. तर आपल्याला इकडे थोडस अंतर सोडायचं आहे आणि नुसती लाइनिंग ओढून घ्यायची आहे. तर कट नाही करायचं, फक्त लाइनिंग ओढून घेऊया. आपण थोडीशी डिझाईन काढून घेऊया. इकडे आपल्याला फ्लावरचं कटर घेतलेलं आहे. थोडीशी फ्लावर काढून घ्यायचे आहेत. बघू शकता डन कलर घेऊन घेऊया. तर याच्याच पट्टीने आपण इकडे थोडीशी डिझाईन काढून घेऊया. इकडे आपण एक पट्टी लावून घेऊया. सुंदर अशी वाटेल ती. इकडे आपण ब्लू कलरचं फाउंडन घेतलेलं आहे. आता हे आपण काढ
एक वरती टाकून घेऊया आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आपलं फाउंडन केकला लागलेलं आहे. आता सेट करून घ्यायचं आहे. तर आता जे एक्स्ट्रा तो फाउंडन आहे ते आपण पिझ्झा कटरच्या सहाय्याने कट करून घेऊया. तर आपण केक सेट करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला लेस ठेवायची आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी आपली लेस बसलेली आहे. आता या साईडने आपल्याला पदर ठेवायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की पदर आपला किती सुंदर असा बसलेला आहे. तर इकडे आपण थोडेसे फ्लावर्स बनवून घेतलेले आहेत ते ठेवून देऊया. खूप सुंदर असे वाटतात ते. तर इथे थोडीशी जागा आहे तिथं आपण थोडंसं लेस लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की आपला केक हा किती सुंदर असा झालेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तो कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.